हाय फ्रेंड्स, तर मी आता माहेरी वरून सासरी जाते आहे, कारण सासूबाईचा फोन आला होता की लवकरात लवकर निघून ये म्हणून. तर त्याच्यामुळे मी खूप दिवस राहणार होते, 15-20 दिवसाचा प्लॅन होता, पण 10-12 दिवसातच मला बोलवून घेतलं. तर त्याच्यामुळे मला जावं लागतं, आणि मम्मी ते सगळे सोबत आहेत, दादा घालवायला येत आहेत, मम्मी आहे बरोबर. तर एवढ्या लवकर मला का बोलवलं आईंनी, सासूबाईंनी एवढ्या लवकर का बोलवलं, तर हे कारण मी तुम्हाला सांगणार आहे. तर आमची जी मी आधीच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आजी सासू जी आहे ती खूप सिरियस आहे, आणि ती ती एक्सपायर झाली, त्याच्यामुळे आम्हाला लवकरात लवकर जावं लागते, नाही तर मी राहणार होते. मग आणि मग म्हणूनच मला जावं लागणार आहे. तर तर मम्मीनी दादांनी खूप खर्च केला, कधी पण आलं तरी ते खर्च करतात, मला साडी, पोरांना कपडे, औषधं, जे काही लागतं ते सामान सगळं घेऊन देतात. आणि मम्मी का ग तुम्ही का प्रत्येक वेळी कपडे बिपडे घेता? अगं मग कपडे घ्यायचं नसतात आता, कपड्यांचा हक्कच असतो की पोरींचा. कपडे घ्यायला पाहिजे की कपडे घ्यायलाच पाहिजे. पण तुम्हाला किती खर्च होता ना मग? मग होती की त्याला काय होतं, खर्च व्हायला तर खर्च सारखं होत आहे का तवा, हे आल्यावरच होतं ना. त्याला काय होतं, सगळ्यांना घ्यायचे. आता आम्ही तिघी जणी बहिणी, त्यांना साड्या, त्यांची मुलं, 4 मुलं आहेत आता सध्या, म्हणजे माझे 2 आणि त्या दोघींची 1 आहेत. तर त्यांना सगळ्यांना कपडे घेऊन मगच पाठवतात आम्हाला. तर त्याच्यामुळंच मग मला बारामतीला नाही वाटत. अशी कशी ना म्हणते ग, बारामतीला काय खर्चासाठी येऊ नाही वाटत का? मग तुम्हाला किती खर्च होतो? पैसे आपण कमवतोय का? नाही, आपल्याला कमवतात का पैसे? आपण कमवतोय पैशाला, खर्च होऊ दे झाला तर. पण कपडे बिपडे घ्यावंच लागतात ना पोरांना, वर्षातनं 2 असं नाही, त्याला काय होतं. पण मला कसं तरी वाटतंय ना, कसं तरी वाटते म्हणजे काय वाटू देणार काय, कसं तरी वाटायचं. होय दादा, तुम्हाला खर्चात पाडून मला कसं तरी वाटतंय ना. मस्त ते कपडे बिपडे घ्यावीच लागतात पोरांना. तर गाडी थोड्या वेळ थांबलेली आहे, आणि आता पेट्रोल भरायला गाडी थांबलेली आहे, आणि आम्हाला खूप लवकर आम्ही निघलेलो होतो घरातून, 6:30-6:15 वाजता घरातून निघलेलो, तरी पण थोडासा उशीर झाला. आज दिवस म्हणजे हे दिवस खूप असे उजडतात पटापट, मोठा दिवस असल्यामुळे, त्याच्यामुळे आम्हाला इथेच थोडासा वाटतंय उशीर झाल्यासारखा, पण असं वाटतं की लवकर पोहोचू, आहे ना मम्मी? 2-2.5 तास लागतात. हां, लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण पण तसंच होतं, मी तुम्हाला सांगितलंच होतं. आणि बाकी काय नाही, मग आता भेटेल मग मम्मी. मग कधी येऊ आता पुढच्या वेळेस? ये ना, तुला कधी सवड होईल तर मध्ये आले तरी चालेल, दिवाळी तरी येईलच, पण मध्ये आले तर चालेल, कधी पण येऊ शकते. आव जाऊ घर तुम्हाला ना मग. पण तिकडल्या लोकांनी सोडायला तर पाहिजे ना. मग आता ती त्यांची मर्जी, आपण तर काय करणार, तेच ना. तर त्याच्यामुळंच कसं तरी वाटतं, पण नाही जरी घेतलं तरी मग सासरचे लोक घेतले नाही, हे घेतलं नाही, ते घेतलं नाही, असं करत असतात, है की नाही? नावं ठेवतात लगेच, तेच ना, हे घेतलं नाही, ते घेतलं नाही, असं केलं नाही. नका ठेवा, ठेवू नाही तर नाही कुठं ठेवा ना, पण आमचं कर्तव्य ते करायलाच पाहिजे ना. कपडे बिपडे काय, तुम्ही काय 12 येताय, 12 येताय, ते कपडे घ्यावेच लागतात पोरांना. कपड्याचा काय एवढा खर्च होतो का, जाते 2-3 हजार रुपये देतले. पण ते खर्च करून तुम्हालाच खुशी वाटते का? मग आता कशासाठी करायचे, शेवटी पोरांसाठीच करायचे. सगळे खुश राहते ना, त्यातच बरकत असते ना सगळ्यांना. हा, मग मम्मीने सांगितलं आम्हाला, त्याच्यातच ही वाटतं मुलींना केलेलं ना उलट हे होत आहे ना, काय म्हणतात त्याला, त्याच्यात बरकतच्या बरकत असते. हा, बरकत असते की तुम्हाला जास्त होईल, त्याच्यामुळे जे तुमचे सगळे खुश असेल तरच बरकत वाढते ना. हा, नाराज मनाने गेले मग काय त्याचा उपाय आहे. परत शेवटी असं आहे की आई वडील आहेत तर पुरींचा लाडा असतो,
आई वडिलांच्या पाठीमागे कोण बघते, बाय बहीण भाऊ बघतात का तवा बघितलं भाऊ खुशीत असतो चांगला, काय काय भाऊ ये बी म्हणत नाही जा बी म्हणत नाही, भाऊ जाय आपण परत म्हणते शाला आमच्या भाऊला बोलते काय माहिती नाही आलेलीच बरी जाऊ बरती की मग आता आमचं जीव आहे तोपर्यंत आम्ही या जा म्हणावंच ना. आता चला मी परत आता भेटणार दिवाळीत, आता बघू कधी होते भेटणं, परत कधी येणं होते बघूया. तर चला बाय बाय, मी चालले आता सासरी, बाय बाय.